26 जानेवारीला देशाच्या कोणत्याही राज्यात दहशतवादी सर्वात मोठा दहशतवादी हल्ला करतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. देशात G20 परिषदेचं आयोजन करण्यात आलं आणि त्यामुळे धोका आणखी वाढला आहे. लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद, आयसीशी संबंधित संघटना अकीज, जमात उल मुजाहिदीन या संघटना हल्ले करण्याच्या तयारीत आहेत. काँग्रेसचे नेते दिग्विजय सिंग यांनी पुन्हा नव्या वादाला तोंड फोडलं. सर्जिकल स्ट्राईकवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना त्यांनी केंद्र सरकारवर गंभीर आरोप केले. सर्जिकल स्ट्राईकमध्ये नेमके किती दहशतवादी ठार झाले याचा कोणताही पुरावा सरकारनं दिला नाही असं वक्तव्य दिग्विजय सिंग यांनी केलं. पुण्याशी गौड ब्राह्मण समाजाच्या जातपंचायतीविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. या जातीबाहेर लग्न केल्यास जातपंचायतीकडून त्यांच्यावर बहिष्कार टाकला जातो. समाजातून वाईट टाकल्यानं त्यांच्या कुटुंबातल्या इतर मुलांची लग्न होत नाहीत आणि कुठल्याही नातेवाईकांच्या मंगल कार्यात किंवा दुःख परिस्थितीमध्ये त्यांना सहभागी होता येत नाही. अशक्तपणा यायचा, चालताना सुद्धा दम लागायचा. अमृतनोनी डी प्लस घेतल्यापासून माझा अशक्तपणा दूर झालेला आहे, ग्लुकोज नॉर्मल आलेले आहे. आरोग्याचा भरोसा अमृतनोनी डी प्लस. कोल्हापूर पोलिसांनी बनावट लग्न लावणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश केलाय. पैसे उकळणाऱ्या एका टोळीला कुरुंदवाड पोलिसांनी गजाआड केलाय. विवाह इच्छुक तरुणांचं लग्न बनावट तरुणीसोबत लावलं जायचं आणि त्यानंतर मग या तरुणांची आर्थिक लूट या टोळीकडून केली जात होती. अशा राज्यव्यापी टोळीचा पर्दाफाश पोलिसांनी केलाय. स्पाइसजेटच्या विमानातही प्रवाशांची गैरवर्तणूक समोर आली आहे. दिल्ली हैदराबाद विमानात प्रवाशांनी महिला क्रू मेंबरसोबत असभ्य वर्तन केल्याचा आरोप आहे आणि हा प्रकार दिल्ली एअरपोर्टवर घडला. महिला कर्मचाऱ्याशी असभ्य वर्तन केल्यानं अफसार आलम आणि त्याच्या सहप्रवाशाला विमानातून उतरवलं आणि तक्रारीनंतर अफसार आलम प्रवाशाला अटक करण्यात आली. मुंबई महापालिकेचे लाचखोर कर्मचारी एसीबीच्या चौकशीच्या फेऱ्यात अडकलेत. एसीबीकडून मुंबई महापालिकेच्या 200 कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची चौकशी सुरू आहे. 142 प्रकरणांची चौकशी सुरू आहे. आतापर्यंत 105 प्रकरणांमध्ये दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. माहिती अधिकाऱ्यात विचारलेल्या प्रश्नावर मुंबई महापालिकेनं हे स्पष्टीकरण दिलंय. देशभरातल्या नोंदणीकृत औषध विक्रेत्यांना लसीकरणाचं प्रशिक्षण दिलं जाण्याचा प्रस्ताव आहे. या प्रस्तावाला इंडियन फार्मास्युटिकल्स असोसिएशननं परवानगी दिली आहे. केंद्राकडून या प्रस्तावाला अंतिम मंजुरी मिळाली तर थेट केमिस्टकडून लसीकरण यानंतर केलं जाईल. बेस्टची वीज 18% महागड्याची चिन्ह आहेत. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाकडे बेस्टनं वीज दरवाढीचा तसा प्रस्ताव सादर केलाय. आर्थिक वर्ष 2023-24 वीज दरवाढ असेल. घरगुती ग्राहकांमध्ये 100 युनिट वापरकर्ता ग्राहकांसाठी बेस्टनं 18% वीज दरवाढीचा प्रस्ताव आयोगापुढे दाखल केलाय. छत्रपतींचा विचार म्हणजे